सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने मथुरेच्या पवित्र भूमीत भागवत सप्ताह ऐकूनच मन रोमांचित झाले आणि ह्याच दिव्य सोहळ्याचा लाभ घेण्यासाठी आम्ही सर्व मथुरा येथे पोहोचलोय. मनामध्ये भावनेचा पूर आलेला आहे, उत्साह ओसंडत आहे. स्वामीमय वातावरण, आध्यात्मिक गाथा, स्वामी समर्पित सेवा, 7 दिवसांचा हा नयनरम्य सोहळा, नियोजन व्यवस्था, विविध अभियानांची जय्यत तयारी, भाविकांचा उत्साह, ही पर्वणी सुखाची चाहूल घेऊन आली आहे. 7 दिवस, 7 रंग, 7 रूप, प्रत्येक क्षण भक्ती रसात न्हालेला आणि प्रत्येक श्वास स्वामी रंगात रंगलेला. स्वामी माऊलींच्या सानिध्यात होणारा हा कार्यक्रम डोळ्यांचे पारणे फेडणारा आहे. तर मग कुठे आहात मंडळी? आम्ही तर आलोय मथुरेला, तुम्ही पण येणार ना?